मैत्रिणींनो, गुड आफ्टरनून. कशा आहात तुम्ही? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, मजेत असाल, आनंदी असाल आणि चेहऱ्यावर छोटंसं स्माईल असेल. मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आणि आज थोडासा म्हणजे हॅपीचा मुमेंट आहे मैत्रिणींनो. हॅपीचा मला असं थोडंसं छान फील होत आहे की माझे एका वर्षामध्ये म्हणजे बाकीच आहेत काही दिवस, 1 वर्ष व्हायला, तर माझे 1000 सबस्क्राईब झाले. आणि हे केवळ आणि केवळ फक्त यूट्यूबच्या टीममुळं आणि यूट्यूबमुळं. तर मी त्यांना सर्वप्रथम यूट्यूब चॅनलच्या सर्व टीमला असं मनापासून मनपूर्वक नतमस्तक होऊन खूप खूप त्यांचे धन्यवाद देते त्यांना आणि आभार मानते त्यांचे की त्यांच्यामुळंच मी आज इथपर्यंत आली. आणि म्हणजे परफेक्ट टायमामध्ये आली मी. आणि म्हणजे त्याच्यासोबतच यूट्यूबवरचे आपल्या सर्व लेडीजचे, सर्व मैत्रिणींनो, तुम्ही मला खूप सुंदर सुंदर कमेंट करताय, खूप छान छान कमेंट करताय. तुम्हाला म्हणजे सांगू शकत नाही तुमच्या कमेंट ज्या ज्या मला एवढ्या सुंदर कमेंट करतात ना, कमेंट म्हणजे तुमच्या वाचून मला इतकं हॅपी होतं ना, असं म्हणजे खरंच ते तुमच्यामध्ये असा एक गोडवा आहे मैत्रिणींनो की तुम्ही दुसऱ्याच्या चेहऱ्यावर कशी खुशी आणताय, कसले शब्द वापरून, कशी कमेंट करून मैत्रिणींनो. तर तुमच्या या सपोर्टामुळेच मैत्रिणींनो मी आज माझ्या 1000 सबस्क्राईब झालेत मैत्रिणींनो. आणि प्लीज मैत्रिणींनो, कायम असाच सपोर्ट असू द्या मैत्रिणींनो. आणि माझाही कायम सपोर्ट आहे मैत्रिणींनो. मी काही कालांतरामध्ये मी जॉब करते, कुठं काही ना काही काम, तर मी म्हणजे एवढे सर्व कामं करूनसुद्धा मी रात्रीचे 12 वाजायची मला झोपायला, पण मी कोणाच्याच कमेंटला म्हणजे रिप्लाय दिलं नाही असं नाही मैत्रिणींनो. मी सर्वांचे व्हिडिओ बघून त्यांना लाईक कमेंट करून म्हणजे हे करते, पहिले लाईक करून कमेंट करते मैत्रिणींनो. तर जसा व्हिडिओ तशीच कमेंट करते मैत्रिणींनो मी पण. तर तुमचा पण असाच सपोर्ट असू द्या मैत्रिणींनो, कायम असू द्या. आणि माझाही तुम्हाला आहेच मैत्रिणींनो. आणि तर खरंच मी तुमचे सर्वांचे मैत्रिणींनो, सर्व यूट्यूब चॅनलवरच्या रोज मला ज्या कमेंट करतात, माझे व्हिडिओ बघतात मैत्रिणींनो, तर तुमचे खरंच अगदी मनापासून खूप खूप म्हणजे आभार मानते मैत्रिणींनो. आणि तुम्हाला धन्य देते केवळ आणि केवळ फक्त तुमच्यामुळे आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या टीममुळे मैत्रिणींनो. आज आपण इथपर्यंत येत आहे मैत्रिणींनो. मी एक संधी दिली जी यूट्यूबनं मैत्रिणींनो, ती मला एक संधीचं नक्कीच सोनं करावं असं वाटतं मैत्रिणींनो. आणि मी असं उचललं की काही टाकत नाही मैत्रिणींनो, म्हणजे असे रेडीमेड व्हिडिओ वगैरे असे काही जास्त बिलकुल नसतात मैत्रिणींनो. मी वेळात वेळ काढून मैत्रिणींनो मी माझे स्वतःचे काय जे येईल, मला जे बोलता येईल किंवा काय जे करता येईल ते मी टाकते मैत्रिणींनो. आणि तुम्हाला आवडेल असंच टाकते मैत्रिणींनो. मोटिवेशन व्हिडिओ छोटे 2 लाईनचे का होईना पण छान टाकते मैत्रिणींनो, आवडण्यासारखे, बघण्यासारखे, काहीतरी शिकण्यासारखे. आणि काहीतरी चुटुकले टाकते तुमच्या तोंडावर हसू आणण्यासाठी मैत्रिणींनो. असं पण काहीतरी की जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोचले पाहिजे, तुम्हाला आवडले पाहिजे. आणि असं काहीतरी करते मैत्रिणींनो. आणि मला खरंच सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, मला कधी इतका वेळच नाही भेटला की मी स्वतःहून दुसऱ्या चॅनलवर जाऊन की मला माझ्या चॅनलवर या, मला भेट द्या, असं म्हणजे मला वेळच नाही भेटला असं करायला. आणि जे मला येतात नवीन नवीन समजा फ्रेंड येतात, त्यांना मी रिप्लाय दिल्याशिवाय होत नाही मैत्रिणींनो. मी त्यांना तुरंत रिप्लाय देते आणि त्यांना लगेच सबस्क्राईब करते. पण म्हणजे हे रिप्लाय देण्यातच मला इतका वेळात वेळ काढून मी इतकं रिप्लाय करते. तर माझे हे सबस्क्राईब फक्त म्हणजे माझे व्हिडिओ, स्वतःचे व्हिडिओ मैत्रिणींनो व्हायरल झाल्यामुळं आणि तुमच्यापर्यंत सगळ्यांना पोचल्यामुळं एवढे वाढले मैत्रिणींनो. मी कधीच कोणाला असं म्हटलं नाही, गल्लीतल्याला नाही, नातेवाईकांना नाही की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त एक दिवस लिंक शेअर केली होती मैत्रिणींनो, स्टेटरला ठेवली होती, तर काही गल्लीतल्या लेडीजनं ठेवले आणि त्याच्यावरून ते वाढत वाढत गेले मैत्रिणींनो. तर असं म्हणजे आज सगळं कौतुक करतायत की छान बोलती वगैरे, असं काहीतरी सुरुवात छान करू लागली, मस्त आहे. आणि असं म्हणलं कीच मला आजच असं जिंकल्यासारखं वाटतं मैत्रिणींनो की 2 बाया आपल्याबद्दल छान बोलतायत, कोणीतरी चांगलं म्हणताय आपल्याला, असं वाटायला लागलं मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, मला खूप तुमचे म्हणजे तुमच्यामुळे मी इथपर्यंत आलो मैत्रिणींनो. तुमच्या रोजच्या मैत्रिणी आहे माझ्या, ज्या मला कमेंट करतात, माझे व्हिडिओ बघतात, लाईक करतात. तर अशांना सर्वांना मैत्रिणींनो मी धन्यवाद देते, मनापासून धन्यवाद देते. आणि आपल्या यूट्यूब टीमला पण मैत्रिणींनो मनपूर्वक खूप खूप धन्यवाद देते. आणि जर खरंच मी ना मैत्रिणींनो, माझ्या आयुष्यात मी खूप काही दिवस बघितलेत, म्हणजे खूप लहान वयात खूप काही घडामोडी, खूप संकट आली, पण त्या संकटांना पण मला ना क्षमता होती माझ्यामध्ये, त्या संकटांना मी पार करत इथपर्यंत म्हणजे आलेली आहे. आणि म्हणजे खरंच असं म्हणतात ना की ज्याच्यामध्ये क्षमता आहे संकट
निवरायची त्यांच्यावरच संकट येतात. तर ते खरंच मैत्रिणींनो, अगदी मी खूप लहान वयात अशी भयानक दिवस बघितलेले आहेत आणि खूप लहान वयात लहान डोळ्यांनी माझे खूप अनुभव घेतले मी आणि खूप म्हणजे आयुष्यात माझ्या खूप घडामोडी झाल्या असं खूप. तर आज म्हणजे असं म्हणजे छान फील होत आहे 1000 सबस्क्राईब झाले तर. आणि लवकरच असं वाटते की आपण काहीतरी घरच्यांच्या नजरेमध्ये स्टार बनावं वगैरे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं. तर असं याच्यासाठीच मैत्रिणींनो प्रयत्न चालू असतात. आणि खरंच मैत्रिणींनो, तुमची मी डबल डबल म्हणजे मनापासून मला फक्त आणि फक्त आज तुमचे धन्यवादच तुम्हाला द्यायचे आणि आभार मानायचे मैत्रिणींनो. कारण यूट्यूबच्या टीममुळं, यूट्यूबमुळं आणि तुमच्यामुळंच आज मी इथपर्यंत पोहोचली मैत्रिणींनो. तर खरंच मैत्रिणींनो, मनापासून अगदी मनपूर्वक मैत्रिणींनो तुम्हाला खूप खूप सर्वांना म्हणजे सर्वांचे आभार मानते मैत्रिणींनो. आणि माझे म्हणजे तुमचं इतकं काही मैत्रिणींचं माझ्याकडे लक्ष असतं मैत्रिणींनो. म्हणजे माझे 99 झाले होते, 999 98, तेव्हा मला किती कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही आता पोचतायच, ताई आता होणारच आहे, तुमचे 1000पर्यंत पोचू लागले. म्हणजे व्हायच्या आधी मला 4-5 कमेंट आल्या त्यांची. म्हणजे मी त्यांचे पण खूप स्पेशल आभार मानते. आणि त्यांनी 1000 झाल्यानंतर बी आजच्या कमेंट पण आहेत काही 4-5. आणि अशा भरपूर म्हणजे मैत्रिणी आहेत, त्या खूप छान आहेत आणि त्यांनी खूप छान छान कमेंट केल्या की झाल्याबद्दल बी आणि रोजही करतात माझ्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, खूप तुमचे आभार मानते मी. आणि माझे व्हिडिओ म्हणजे असे मैत्रिणींनो कधी कोणाला राग यायचं नसतं, जे सत्यवचनावर बोलायचे असतात, कधी काही मोटिवेशन, काही चुटुकले असतात, असंच काहीतरी काम करता करता डोक्यामध्ये येतं एखादं, तेच समजा काहीतरी. आणि तर असंच मैत्रिणींनो, असाच सपोर्ट असू द्या आणि माझाही तुम्हाला कायम सपोर्ट आहे मैत्रिणींनो.